आजच्या प्रेस कॉन्फरन्सात तुमचे सगळ्यांचे स्वागत करता. म्हज्या बरोबर आमचे आर्ट एंड कल्चर स्पोर्ट्स मिनिस्टर मिस्टर गोविंद गावडे आसात. आजच्या प्रेस कॉन्फरन्सांतले डिसिजन सिटीजन एक्सपोज फर्स्ट एप्रुवल फॉर द 2 व्हिडियोज 60th लिबरेशना खातीर केल्ले. ताका एक्सपेंडिचर अप्रूवल दिले. Proposal for the ex post facto expenditure sanction for the display of the election related advertise on the bus stop shelters. Tisro, there is appointment of the one member on the state police complaint authority by member appoint केला. आमचो member ID Shukla. Former DGP. Former DGP. The creation of the post in the Department of the New and Renewable Energy. Post creation केला. Proposal for the appointment of the Dr. Rachel Betelo on consultant anesthetist on the contract basis in the Goa Medical College. Ex post facto approval towards the purchase of the portable EEG machine in the Department of the Neurology in the Goa Medical College. Amount kitna? Machine amount it is 11 lakhs. 11,48,000. Extension of the pension cell. Accounts Department. Creation of the one post of the special private secretary. Redesignation of the Majat office of the redesignation of the post to the OSD 4 म्हणून. Redesignation केला. Approval of the cabinet action plan for the approval of cabinet for the action plan and DPR prepared by the electricity department for availing the funds under the revamped distribution sector of the central government scheme. Electricity department leave for the staff appointed on the contract basis. 15 दिसाची लीव त्यांना स्पेशली दिवपा खातीर. पयली त्यांना तितकी लीव मेळना आशिल्ली. It is a supply of the 100 kVA and 200 kVA transformers. आम्ही वेगवेगळ्या कॅबिनेट अप्रुवला गेले. दोन. इट इज एन अपॉइंटमेंट ऑफ द श्री विठ्ठल एम नाईक इन कॉन्ट्रॅक्ट बेसिस इन लोक आयुक्ता. त्यांचोच स्टाफ आशिल्लो ताका परत एकदा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर अपॉइंट केला लोक आयुक्ताचो. Approval of the revised development master plan of the diversion of the existing PWD road inside the Malsa Narayani Devasthan, the old Marzol. So एक प्लॅन देवळाचो हे आशिल्लो तो प्लॅन रिवाइज केला. Filling of the junior scale post in the Goa civil service. ट्रान्सफॉर्मर झाला. मस्त झालं सगळं. देवदर्शन यात्रा आमची ओपन आसा. जेंका कोणा देवदर्शन यात्रेक वचपाक जाय तांच्यांनी आपले फॉर्म भरून ओके. एक तर आम्ही डेप्युटी कलेक्टरच्या ऑफिसान फॉर्म दवरलेले. अदरवायज सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाच्या ऑफिसान फॉर्म अवेलेबल आसा. 1000 जणांनी जर फॉर्म भरून दिले जाल्यार आमकां ट्रेन देवदर्शन यात्रेक धाडूं येता. पण 1000 जणांचे फॉर्म आमच्याकडे येवपाची गरज आशिल्ली. लास्ट हांवें जेन्ना चेक केल्ले तेन्ना 350 लोकांनी फॉर्म भरून दिल्ले. एक ट्रेन इज आय थिंक फॉर द शिर्डी आणि एक वालांकनी अशा 2 ट्रेनी आम्ही ऑलरेडी बुक करपाची. अजूनही बी ज्या गोंयकारांक इंटरेस्ट आसा 1000 फॉर्म जाले काय देवदर्शन यात्रा वयतली. ना फॉर्म लोकां कडल्यान भरून येवंक ना. हय स्कीम रेडी आसा. फायनान्शियल प्रोविजन सगळे आसा. इवन दो आम्ही ट्रेन बुक सुद्धा म्हणजे त्यांच्या बरोबर एग्रीमेंट जावन सगळे टायप सायन जाला. म्हणजे इंडियन रेल्वेज बरोबर जो एग्रीमेंट साइन करता तो सुद्धा आम्ही केला. आम्ही मॉनिटर करता. सध्या ज्यो केसीस वाडटा त्याच्या संदर्भात आम्ही सगळ्या जाणांक बाकीची सगळी प्रिकॉशन सगळ्यांनी घेवपाक जाय. एज एडवाइज बाय आवर एक्सपर्ट कमिटी अँड हेल्थ मिनिस्टर त्यांच्यानी काल एडवाइज केला. दे वॉन्ट टू फॉलो द प्रोटोकॉल.
Okay, but definitely we'll monitor the situation. मायकल लोगोन प्रेस कॉन्फरन्स घेतली. मायकल लोगोन त्याने असं म्हटलं की जे TCP जे हांवेनूय घेतली मरे. स्पेसिफिक टार्गेट हा पयली ओके हांव प्रेस कॉन्फरन्सूय पळयता आनी वॉट एवर जे कितें मॅटर आसा पळय ते पळोवन आय स्टडी. थँक्यू. सर मोफत गॅस योजने जातलो मिनिस्टर सांगतो. मी सांगितलं